प्राधिकरण जर कोकणचं केलं आणि त्याला अधिकार दिले आणि ह्या 3 विषयांवरती या प्राधिकरणाने काम केलं, आणि मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की कधीतरी हे प्राधिकरण होईल आणि त्यात काम करण्याची थोडीशी संधी जर मला मिळाली ना, तर कारण भाषणं करून आरडाओरडा करून काही साध्य होणार नाही. एनजीओ म्हणून एक लिमिटेशन पर्यंत आम्ही काम करू शकतो. पण हे प्राधिकरण जर खरंच, म्हणजे आज चांगली गोष्ट आहे की ते मंजूर झालंय, त्याला 500 कोटीचं बजेट आहे, म्हणजे बजेटची तरतूद झाली. आणि मी माननीय शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या मागे लागलो. आमचे मित्र आहेत उदयजी सामंत, हे प्राधिकरण आणलं पाहिजे. आणि या प्राधिकरणाच्या माध्यमातून आपण कोकणामध्ये मोठमोठे फिशरीज पार्क करू शकतो, आपण टुरिझमचे पार्क्स करू शकतो, आपण त्या ठिकाणी IT पार्क्स किंवा तुमचं इनोव्हेशन पार्क्स करू शकतो, आपण त्या ठिकाणी फूड पार्क्स करू शकतो. म्हणजे जे इंडस्ट्री हवी, तू जे नेहमी म्हणतोस ना की इंडस्ट्री हवी, पण कुठली? कोकणामध्ये इतकी सगळी फळं आहेत, त्यावर प्रक्रिया करणारी एक 2000 एकरचा फूड पार्क पाहिजे.